अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आहे ना, त्यांनी त्या पेलवानाचं एक मैदान तरी काढायला पाहिजे होतं. काय केलं नाही त्यांनी आणि करू शकत नाही. हो काय कळतं, जाऊ दे. हो आपण विचारू. 10 वर्ष आमदार दिलं, कोणाला पाडलं? नारायण राणेला. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, 10-12 खाती महाराष्ट्राची त्या अगोदर त्यांनी मंत्री म्हणून सांभाळली आहेत. त्याचा कुणाल मालूम पराभव होतो आणि हा बिनडोक्याचा माणूस येतो. 10 वर्षात एकही शब्द विधानसभेत जिल्ह्याच्या प्रश्नाबद्दल, महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल कधी बोलला नाही. आता पाकिट फिरवतोय. पाकिट हे घ्या, पण मला मत द्या. किती मोठं पाकिट असलं तरी निलेशच्या नावलौकिकाची एवढी किंमत पण तुझ्या त्या पाकिटाची येणार नाही. एवढं नाही. निलेश वागणं असो काय, जे काय काम बघा. खरं म्हणजे तुम्हाला वाटलं होतं माझ्यानंतर निलेश मुंबईत उद्योगधंदा करेल वगैरे, मला वाटलं होतं. पण नाही, माझ्या पाठोपाठ पुढे झालात. मी बोललो कोकणात मी येतो. माझ्या मागे फिरत होता. माझं काम कार्य लोकांशी संपर्क तो पाहत होता. आणि माझ्या बाप सवा बेटा असं काम त्यांनी गेल्या 4 वर्षात या भागात करून बांधव. चांगला लोकप्रतिनिधी मिळणं हा एक नशिबाचा भाग, मिळवणं हा विकासाचा एक भाग आहे. तुमचा विकास व्हायचा असेल, प्रगती व्हायची असेल, गोरगरिबाला न्याय मिळायचा असेल तर तुम्हाला तसा आमदार पाहिजे. लोकहित, लोक कल्याण, सेवाभावी वृत्तीचा, जो आता महायुतीने तुम्हाला दिलाय. महायुतीने दिलाय. बांधवांनो सगळ्यांनी प्रत्येक मतदारापर्यंत जा. मला 27,000 मतं जास्त पडले, मी तुमचे आभार मानतो. एक वाक्य आता याच्या अगोदर उच्चारलं, बाप सवा बेटा. असं जर रिझल्ट तुम्हाला द्यायचं असेल तर 54,000 तरी विजय मिळाला पाहिजे. 54. त्याहीपेक्षा जास्त दिलात. मी दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, माझ्या मतदारांचे आभार मानी त्यांना प्रार्थना करेन त्यांच्यासाठी. बानो हा जिल्हा फार निसर्गरम्य आहे, मला फार आवडतो. मी देशभर फिरलोय, आता मंत्रीच होतो. लोकही प्रेमळ आहे, जिंकूनही देतात, अजून काय करतात ते बोलत नाही. आणि म्हणून तुम्ही आता उरले दिवस, तुम्ही लोकसभेला जी मतं जिथे पडली नाहीत, 200 ने लीड असेल, 100 विरोधकांना पडली, ती का काम त्यांनी काहीच केलं नाही आणि आतापर्यंत केलं नाही. ती 100 विरोधकांना जाऊ नये, 10 जाऊ नये. म्हणून सर्व मतं आपल्याला मिळाली पाहिजे, निलेश राणेंना मिळाली पाहिजे. हे उद्यापासूनचे प्रयत्न 13 दिवस करा तुम्ही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.